नमस्कार, मी माधुरी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर माधुरीज होम अँड लाईफस्टाईल। आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 7:30 आणि 7:30 वाजता आज मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे। जरा लेट झालं का सांगू, भरपूर असा पाऊस चालू आहे आणि लाईटसुद्धा नव्हती, त्याच्यामुळे जेवण बनवायला सुद्धा उशीर झाला आणि आता 7:30 वाजलेले आहेत। आता मी जेवण बनवायला घेणार आहे। तर आज मी जेवणामध्ये काय बनवणार आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे। तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। एक छान अशी रेसिपीसुद्धा मी आज तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओ शेअर करणार आहे। आणि चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या। आणि ध्रुवसुद्धा उठलेला आहे। तो आता झोपेतून उठला आणि दूध वगैरे पिऊन झालेला आणि तर बाबू इथं आता झोपेतून उठला, दूध वगैरे पिला आणि आला माझ्याकडे। बाबू ऐकत सगळायचा ना, नाही करायचं तर इथं माझ्यासोबत ध्रुवसुद्धा आहे आणि आता आम्ही पहिला देवपूजा करणार आहे। अजून दिवाबत्ती माझी राहिलेली आहे, ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे। त्याआधी बाबूचे हातपाय वगैरे धुवून बाबूला तयार करते, बाबू थोडा फ्रेश होईल आणि नंतर आम्ही देवपूजा करणार आहोत आणि त्यानंतर आम्ही जेवण बनवूयात। चला, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, है ना बिट्टू। तर आता इथे मी बाबूचं आवरून घेत होती। बाबूला हातपाय वगैरे धुवून कपडे वगैरे चेंज केले होते, टिक्का वगैरे लावून त्याला मी तयार करून घेतलेलं होतं आणि इथे त्याची तयारी झालेली आहे। आवरून घेतला, दूध तयार झालेला आहे आणि आता आम्ही देवपूजा करून घेतो आणि नंतर मग जेवण बनवायला घेणार आहोत। तर दिव्यामध्ये तेल आहे ना, मी सकाळीच भरपूर घालून घेतलेलं असतं, त्याच्यामुळे संध्याकाळपर्यंत दिवा चालतो। संध्याकाळी फक्त दिव्यामध्ये थोडंसं तेल घालून अगरबत्ती लावायची असते आणि पोथी वगैरे वाचायची असते। चला तर मग आम्ही आता पहिलं देवपूजा करतो आणि तुमच्याबरोबर ते शेअर करणार आहे। आणि तर आता इथे मी देवपूजा करायला घेतली होती, दिव्यात तेल घालून घेतलं, धूप वगैरे लावून घेतलेली होती, अगरबत्ती लावायची होती आणि बाबूची नुसती मस्ती चालू होती, त्याचं काही ना काहीतरी चालूच असतं। तर इथे मी देवपूजा करून घेत आहे, पोथी वगैरे वाचलेली आहे। मध्येच कॉल आलेला त्याच्यामुळे व्हिडिओ कट झाला होता। आता आम्ही देवपूजा वगैरे दिवाबत्ती करून घेतलेली आहे। बाबूसुद्धा जय वगैरे करून घेतो, पाया पडतो। व्हिडिओ थोडा फास्ट केला कारण खूप मोठा होईल म्हणून। अशा पद्धतीने देवपूजा वगैरे झाली, त्यानंतर आलो आम्ही किचनमध्ये जेवण बनवण्यासाठी। इथे बाबूसुद्धा मस्ती करत होता, बाबूला गॅस स्टँडवरती घेऊनच मी जेवण बनवते कारण घरात कोणी बघायला दुसरं नाही आहे आणि बाहेर भरपूर पाऊस चालू होता, तो गॅलरीत वगैरे जातो त्याच्यामुळे, आणि पावसामुळे बाहेरही जाता येत नाही, खेळायला कोणी मुलंसुद्धा नव्हते किंवा येत नाही कोणी आणि बाबू पण कोणाकडे जात नाही, घरी कोणी आलं तर मग खेळतो, त्यामुळे त्याला घेऊन मी सर्व कामं आटोपते। आता इथे मी भाजीसाठी कांदा, टोमॅटो, लसूण वगैरे सर्व तयार करून घेत होती आणि तो खेळत होता, इथं बोलत होता, काही मस्ती चाललेली त्याची। त्यालासुद्धा आवडतं, त्याला मस्त छान वाटतं व्हिडिओ काढायला। तो रोज बोलतो मम्मी व्हिडिओ काढायचं आहे म्हणून, त्याला आवडतं व्हिडिओमध्ये यायला आणि छान मस्त गोष्टी सांगतो। बघा कसं चबर करत होता ना, चाललेलं त्याचं, मस्ती करत होता तो। आणि इकडे मी पटापट जेवणाची तयारी करत होती। तर हा मी पहिलाच व्हिडिओ, माझा पहिल्यांदाच व्लॉग व्हिडिओ काढण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, कसा वाटला ते नक्की सांगा। आणि लसूण आणि कांदा, लसूण सोलत होती आणि म्हटलं भाजीची तयारी करावी, तर आधी म्हटलं पीठ मळून ठेवावं म्हणून मग मी आधी भाजीचं साहित्य साईडला केलं आणि आधी चपातीसाठीचं जे पीठ होतं ते मळून ठेवलेलं आहे। तर कचरा वगैरे सगळं मी हातोहातच भरून घेते। अशा पद्धतीची एक टोकरी आहे ना गॅस स्टँडवरच ठेवायची, म्हणजे काय होतं जेवण बनवताना कचराही होत नाही आणि पसाराही होत नाही, पटापट आवरायला होतं। त्याच्यामुळे मी अशी एक टोपली ठेवते आणि संपूर्ण कचरा त्याच्यामध्येच गोळा करते आणि लास्टला मग तो मी डस्टबिनमध्ये टाकते। तर अशा पद्धतीने बाबू पाणी पित होता आणि इकडे मी चपातीसाठी पीठ मळून घेणार होती, कारण मग भाजीची तयारी होईपर्यंत पीठ छान मुरतं आणि चपात्या छान येतात। आणि तिथं मधातच त्याचे पप्पा आले होते, त्याच्यामुळे तो खाली उतरून गेलेला होता। पप्पा येईपर्यंत शक्यतो तो इथंच खेळतो आणि पप्पा आले का मग काही त्याचं टेन्शन नाही, मग खेळतो तो तिकडे पप्पांसोबत। आणि घरात कोणीतरी असलं म्हणजे त्याला एकटं सोडायलासुद्धा बरं होतं। अशा पद्धतीने मी चपातीचं पीठ छान असं मळून घेत होती। व्हिडिओ थोडा फास्टच केलेला आहे कारण खूप मोठा झाला असता म्हणून। आमच्याकडे भरपूर असा पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे काय लक्षात येत नाही आणि लाईटचा पण खूप वैताग आलाय। पीठ मळून झालं का मी लगेच छोट्या ताटात काढून मोठी परात धुवायला ठेवते, नाहीतर मग गॅस स्टँडवरती भरपूर पसारा होतो। त्यांना पाणी वगैरे दिलं आणि बाबूला खाण्यासाठी त्यांनी पॅटीस आणलेलं होतं, त्याचा सॉस संपलेला होता, तर तो मध्येच आला, त्याला सॉस वगैरे मी काढून दिला आणि आता तो खाऊन घेणार आहे।
त्यानंतर मी इथं परत भाजीची तयारीला लागली आणि भाजीसाठी लागणारं संपूर्ण साहित्य मी तयार करून घेतलं आणि झटपट अशी वांग्याची भाजी मला बनवायची होती. मसाल्याचं वांगं बनवायचं होतं, पण पटापट मी बनवलेलं आहे. इथं टोमॅटो, कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे आणि खिसून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे. तर खोबरं आणि लसूण याची छान अशी पेस्ट आपण तयार करून घेऊयात. आणि असे वांगे घेतलेले आहेत. वांगे थोडी मोठीच होती, त्याच्यामुळे अशा पद्धतीने कापून घेतलेली आहेत मी. आणि कापल्यानंतर आतमध्ये थोडंसं मीठ भरून पाण्यात ठेवायची, म्हणजे ते काडी पडत नाही. चला आता भाजीला सुरुवात करते. कढईमध्ये एक पळी इतकं तेल घालून घेतलेलं आहे. या तेलावरती छान अशी वांगे फ्राय करून घ्यायची, म्हणजे भाजीमध्ये शिजायला जास्त वेळ लागत नाही. अशा पद्धतीने मी सगळी वांगे कमी गॅसवरती ठेवलेली होती. झाकण ठेवून एक 5-10 मिनटं 1 ते 2 वाफ याला छान अशा काढून घ्यायच्या, म्हणजे भाजीमध्ये लगेच शिजतात. अशा पद्धतीने वांगी आपली छान अशी फ्राय होत होती. तोपर्यंत मी लसूण आणि खोबऱ्याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली होती. इथे वांग्यांना परत एकदा परतून घेतलेलं होतं, थोडीशी कच्ची होती म्हणून. आणि परत झाकण ठेवून एक 5 मिनटं एक वाफ काढून घेतली. 5 मिनटानंतर वांगे आपले छान असे शिजलेले होते. त्यानंतर ते एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. आणि याच कढईमध्ये फोडणीसाठी मी तेल घालून घेतलेलं आहे. 2 पळ्या इतकं तेल टाकलेलं आहे. थोडीशी मोहरी घालून घेऊयात. एक तेजपत्ता घातलेला आहे. छान असं परतून घेऊया. मोहरी छान तडतडल्यानंतर बारीक करून घेतलेला लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट घालून घ्यायची आहे. साधारण एक 2 ते 3 मिनटासाठी छान अशी परतून घेऊयात. सोनेरी रंग आल्यानंतर हिला कंटिन्यूअस परतत राहायचं, जेणेकरून ते जळत नाही, नाहीतर लगेच तळाला लागून जळू शकते. त्याच्यामुळे एक 2-3 मिनटं छान असा परतून झाल्यानंतर चिरून घेतलेला कांदा याच्यामध्ये घालून घेऊयात. आणि कांदा छान असा सोनेरी होईपर्यंत याला आपण शिजवून घेऊयात. त्यासाठी आधी थोडंसं मीठ घालायचं, आणि तेल जर खूप कमी वाटत असेल तर थोडंसं तेल तुम्ही वरून अजून घालू शकता. याच्यावरती मी मीठ घालून छान असा 5 मिनटासाठी परतून घेतला. कांदा थोडासा मऊ झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो घालून घेतलेला आहे. टोमॅटो 1-2-3 मिनटं परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये सुके मसाले ॲड केलेले आहेत. हळद घातलेली आहे, लाल मिरची, धने पावडर, जिरे पूड आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. आणि मीठ मी आधीच वापरलेलं होतं, त्याच्यामुळे मी आता मीठ नाही घातलेलं. तुम्ही जर आधी मीठ नसेल घातलं तर आता मीठ घालू शकता. 1-2-3 मिनटं छान असं परतून घेऊयात. सगळे मसाले छान असे भाजून झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटासाठी मस्त एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे टमाटर आणि कांदा सर्व मसाले छान असे एकजीव होतात. साधारण 5 मिनटानंतर याच्यावरचं मी झाकण काढून परत एकदा छान असं याला मिक्स करून घेतलं. सगळे मसाले एकजीव झालेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये मी अर्धी वाटी इतकं पाणी घालून घेतलेलं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण लसूण आणि खोबरं बारीक केलेलं होतं त्याचंच हे पाणी होतं, ते मी याच्यामध्ये घालून घेतलं आणि परत एकजीव करून घेतलेले आहे. सगळे मसाले मिक्स करून घेतले. त्यानंतर पुन्हा एकदा थोडंसं पाणी घालून छान असं याला परतून घ्यायचं आहे. सगळे मसाले एकजीव करून झाल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवूयात. एक 5 मिनटं मस्त अशी वाफ काढून घ्यायची आहे. साधारण 5 मिनटामध्ये मसाला आपला छान असा तयार झाला होता. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आपण जे वांगे फ्राय करून घेतलेली होती ते आता याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये परत पाणी ॲड करू शकता आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी झटपट अशी ही भाजी पटकन बनवून तयार होते आणि खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. अगदी थोडासा गरम मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जर अजून काही मसाले वगैरे तुम्हाला आवडत असतील तर तेही तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आणि नंतर फ्राय करून घेतलेली वांगे याच्यामध्ये अशा पद्धतीने सोडून घेऊयात, एकजीव करून घेऊया. आणि झाकण ठेवून एक 2 मिनटासाठी एक छान अशी वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून मसाला छान असा वांग्यांमध्ये भरेल. 2 मिनटानंतर याच्यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार किंवा तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. आम्हाला जास्त भाजी बनवायची नव्हती, त्यामुळे मी थोडं पाणी कमीच घातलेलं आहे. आता इकडे मी चपात्या बनवून घेणार आहे. भाजी मी त्या साईडला ठेवलेली आहे. तोपर्यंत इथे मी आता चपात्या बनवायला घेते.
कारण आज जेवण बनवायला जरा उशीर झाला होता आणि मिस्टरांचा उपवास होता, त्याच्यामुळे थोडं फास्टमध्ये मी पटापट भाजीसुद्धा झाली आणि आता चपात्या बनवायला घेतल्या. आणि व्हिडिओ मी थोडा फास्ट केलेला आहे कारण का खूप मोठा होईल म्हणून. तर अशा पद्धतीने मी पटापट चपात्यासुद्धा बनवून घेतलेल्या आहेत. याच पद्धतीने सगळ्या चपात्या बनवून घेत आहे मी. बाबूचं सुद्धा खाऊन वगैरे झालं होतं आणि तो मस्ती करत होता. अशा पद्धतीने इकडे मी पटापट चपात्या बनवून घेतलेल्या आहेत. तिकडे भाजीसुद्धा छान झालेली होती. भाजीला मी 1-2 वेळा परतून बघितलं, मधातनं 1-2 वेळा चम्मच द्यायचा. इकडे आपली भाजीसुद्धा शिजत होती आणि चपात्याही छान अशा होत होत्या. अशा पद्धतीने झटपट अशा संपूर्ण चपात्या मी बनवून घेतलेल्या आहेत. अगदी छान मस्त अशा टम्म फुगलेल्या होत्या. अगदी गरम गरम चपाती किंवा भात भाकरी भाजी छान लागते खायला. तुम्ही एकदा नक्की बनवा. तर इथं माझ्या संपूर्ण चपात्या बनवून झालेल्या होत्या आणि भाजीसुद्धा शिजून तयार होती. इथं मी पापड भाजून घेत आहे. इथं आमचा स्वयंपाक झाला, जेवण बनवून झालं आणि ध्रुवचं काय चाललेलं आहे माहिती आहे का? ध्रुव खेळ. बाबू काय चाललंय तुझं? हे कलर दाखव. येलो पिंक कुठे? पिंक. अरे ब्ल्यू कुठे? ब्ल्यू कलर आहे का? ब्ल्यू कलर कुठे? हा तेच आहे. रेड हा गुड. ग्रीन कलर. तर अशा पद्धतीने बाबू मस्त असता छान एकटा असंच खेळत होता. माझं जेवण वगैरे बनवून झाल्यानंतर एक 5-10 मिनटं त्याच्यासोबत खेळली, थोडा वेळ मस्ती वगैरे केली आणि नंतर मग त्याला पण जेवायचं होतं. पप्पाने पॅटीस वगैरे आणलेलं होतं, तर त्याचं खाऊन झालं होतं. त्याला भूक नव्हती, तो मस्तीच करत होता, त्याचं काही लक्ष पण नव्हतं. आता जेवण करायचं. आता जेवण करायचं. हा तू जेवण करणार आहे आता. सांग मला आता मी जेवण करतो. तर मग आता या जेवायला. आम्ही आता जेवण करतो. तर इथं अशा पद्धतीने मी जेवणाची तयारी करत होती. जेवणासाठी सगळं घेणार होती. तर बाबू माझे अशा पद्धतीने मध्ये हेल्प करत होता. त्याने भांडी वगैरे आणली, चपाती आणली, पापड वगैरे सगळं घेऊन आलेला होता तो. आणि आता इथं जेवणाला सुरुवात झालेली आहे. छान अशी मस्त भाजी दिसतही छान होती आणि खाण्यासाठी खरंच खूप छान झाली होती. आणि इकडे अशी बाबूची मस्ती वगैरे चालू होती आणि आमचं जेवण आटोपलं. आणि त्याला काही जेवायचं नव्हतं, तो फक्त मस्ती करत होता. त्याने पॅटीस वगैरे खाल्लेलं होतं, त्याच्यामुळे त्याचं जेवण झालेलं होतं. त्याला जाम चपाती खायची होती म्हणून तो जाम मागत होता. आणि इकडे जेवण वगैरे आटोपल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे असते ते म्हणजे क्लिनिंग. तर अजून आमच्या इथं 10 वाजता नळ येतात, तर नळ आलेले नव्हते. तर पाणी येईपर्यंत मी गॅस वगैरे सगळं क्लीन करून घेतलेलं होतं. हा गॅस मला खरंच खूप आवडतो कारण का थोडंसं पाणी घातलं का लगेच कपड्याने पुसायचं आणि लगेच साफ होऊन जातो. आणि आपली स्टीलची जी शेगडी असते ना, ती पण छानच असते, पण तिच्यापेक्षा मला ही खूप छान वाटली. अगदी साफ वगैरे करायला पण छान आहे आणि जेवण पण छान फास्ट बनतं मस्त. आणि मस्त अशी ही गॅस शेगडी आहे. आणि अशा पद्धतीने इथे मी क्लिनिंग केलेलं होतं. इकडे बाबूला पिण्यासाठी गरम पाणी केलेलं होतं कारण पाऊस खूप येतोय, त्याच्यामुळे सगळे आता गरमच पाणी पितो आम्ही. त्याच्यामुळे इकडे पाणी गरम उकळत ठेवलेलं होतं. पाणी छान उकळलेलं होतं, ते सुद्धा मी या साईडने ठेवलं. आणि गॅस वगैरे सगळं व्यवस्थित असं क्लीन केलेलं. अशा पद्धतीने जर तुम्ही छान असं रात्रीच क्लिनिंग केलं तर सकाळी छान वाटतं आणि कामही पटापट होतात आणि कॉक्रोच मुंग्या वगैरे असं काहीच येत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने सर्व व्यवस्थित असं क्लिनिंग करायचं. मी तरी रोज याच पद्धतीने सगळं क्लीन करते, जेणेकरून कॉक्रोच मुंग्या काहीही येत नाही आणि दिसतेही खूप छान आणि मस्त. अशा पद्धतीने गॅस ओटा सर्व क्लिनिंग करून झालं. त्यानंतर वेळ आली भांड्यांची. जे भांडे बघून खूप कंटाळा येतो, असं वाटतं एकदाची भांड्यांमधून सुटकारा कधी होईल आणि कधी नाही. अशा पद्धतीनेच आता मी भांडेसुद्धा धुवून घेत होती, भांडे घासायला घेत होती. भांडे घासून होईपर्यंत नळही येत होते आणि लगेच मग मी सर्व भांडे अशा पद्धतीने घासून घेतलेले आहेत.
छान असे सगळे भांडे घासून झाले आणि इकडे नळ आले होते तोपर्यंत मी भांडे वगैरे सगळं धुवून घेतलेलं आहे. आणि इकडे थोडीशी जागा गॅस स्टँड राहिलेलं ते क्लीन केलं आणि भांड्याची जाडी वगैरे घेऊन मी सर्व भांडे अशा पद्धतीने धुवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता गॅसच्या वरची स्टाईल वगैरे सगळं मी पुसून घेते, कारण पाण्याचे वगैरे शिंतोडे उडतात तर त्याच्यामुळे ते दिसायलाही बरं दिसत नाही. आणि पाणी सुद्धा आलेलं होतं आणि पाणी लगेच जातं, त्यामुळे आधी पिण्याचं वगैरे सगळं पाणी मी भरून घेतलं होतं. अशा पद्धतीने व्यवस्थित असं भरून वगैरे मी पाणी ठेवलं आणि त्यानंतर राहिलेली सगळी क्लिनिंग मी करून घेतलेली आहे. रात्री सर्व साफ स्वच्छ करून ठेवलं का सकाळी छान असं प्रसन्न वाटतं आणि सकाळची कामं पटापट आटोपतात. तसेच इथं मी सर्व पाणी वगैरे भरून घेतलं. त्यानंतर भांडी धुवून घेतलेली होती ती सर्व मी तेव्हाच्या तेव्हाच रॅकमध्ये वगैरे ठेवून घेते, जेणेकरून सकाळी वेळेवर धावपळ होत नाही आणि भांड्यांच्या आवाजामुळे बाकीच्यांची झोपही डिस्टर्ब होणार नाही. तर अशा पद्धतीने मी राहिलेलं बेसिन आणि सर्व भिंत वगैरे स्टाईल आणि गॅस स्टँड वगैरे सगळं घासून आणि सर्व क्लीन करून घेतलं होतं. अशा पद्धतीने सगळं छान असं क्लिनिंग झाल्यानंतर सकाळी उठल्या उठल्या छान प्रसन्न वाटतं. अशा पद्धतीने सर्व मी साफ करून घेतलं होतं. आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाची क्लिनिंग असते ते म्हणजे आपली सिंकची जे बेसिनची जी जाडी वगैरे असते त्याच्यामध्ये थोडंसं कचरा वगैरे किंवा खरकटं राहिलं तर त्याच्यावरती लगेच बारीक अशी मच्छरं येतात. त्याच्यामुळे ते सुद्धा छान घासून पुसून स्वच्छ करून ठेवायचं आणि मस्त व्यवस्थित असं सर्व क्लिनिंग करून घ्यायची, म्हणजे ते बेसिनचा वास वगैरे काहीही येत नाही. आणि अशा पद्धतीने सर्व मी क्लीन करून घेतलेलं होतं. हे माझं रेग्युलरचं आणि रोजचं रुटीन आहे. अशा पद्धतीने मी सर्व छान असं क्लीन करून घेते, बेसिन वगैरे सगळं घासून घेते आणि त्यानंतर त्याच्यामधली जाडी वगैरे सगळं साफ करते आणि सगळा कचरा मी एकदाच डस्टबिनमध्ये टाकते. अशा पद्धतीने सर्व क्लिनिंग करून झाल्यानंतर सगळी कामं पटापटा आवरून घेते. घासणी वगैरे सगळं व्यवस्थित असं स्वच्छ धुवून मी ठेवते, जेणेकरून त्याचा वास येणार नाही. आणि त्याच्यामध्ये थोडंसं खरकटं वगैरे शिल्लक राहिलं का सकाळी त्याचा वास येतो. त्यानंतर इथे बाबूच्या बॉटल वगैरे मी धुवून गरम पाण्यात उकळायला ठेवल्या होत्या, त्याही छान स्वच्छ झाल्या होत्या. तर अशा पद्धतीने बॉटल वगैरे साफ केल्या तर त्याचा वास वगैरे काहीच येत नाही. आता कसं पावसाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळे थोडी जरा जास्त स्वच्छता ठेवायला पाहिजे आणि रेग्युलरही लहान मुलांच्या बॉटला वगैरे गरम पाण्याने स्वच्छ धुवून मी ठेवत असते. त्यानंतर शिल्लक राहिलेलं एक पातेलं सगळं घासून घेतलं आणि अशा पद्धतीने संपूर्ण क्लिनिंग माझी झालेली आहे. इकडे मी सर्व क्लिनिंग करून घेतली. त्यानंतर बाबूचं पाणी गार होण्यासाठी ठेवलेलं होतं आणि संपूर्ण बेसिन वगैरे छान क्लिनिंग करून घेतलेलं आहे. इथं मनी प्लांट माझा छान होतोय. इकडे सगळं आवरून झालेलं होतं आणि आता माझी सगळी लादी वगैरे पुसून झालेली आहे. बेसिन वगैरे सगळं क्लीन केलं. सगळी कामं क्लिनिंग सगळं आटोपलेलं आहे. इकडे बाबूची सुद्धा तयारी, जेवण बिवण, बाबूचं जेवण वगैरे तयारी सर्व आटोपलेलं होतं आणि तो मोबाईल बघत होता. एकदा का पप्पाचा मोबाईल हातात आला का त्याला काही सुचतच नाही. इकडे मी त्याला व्हिडिओसाठी बोलत होती आणि तो नुसता मस्ती करत होता. त्यानंतर आला आणि तो झोपून मग त्याला व्हिडिओमध्ये बोलायचं होतं. तर आता वाजलेले आहेत 11 आणि माझी सगळी कामं आटोपलेली आहेत. आणि इकडे ध्रुव मोबाईलच बघतोय. आणि काय बघतोय बाळा? बघू दाखव काय बघतोय. हां बस इकडे असंच चालू असतं ध्रुवची मस्ती आणि मोबाईल आणि मध्ये. तर आजचा व्हिडिओ आम्ही इथंच एंड करणार आहोत ना. गुड नाईट ध्रुव, बाय कर. गुड नाईट कर. गुड नाईट. हां आणि ध्रुव झोपला पण बघा. चला तर मग सगळ्यांना बाय, गुड नाईट, शुभरात्री. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.